नवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या एज्युकेशन गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संरक्षणशास्त्र विषयाचा अभ्यास करणार आहोत। तर चला सुरू करूया। इयत्ता 12वी नवीन अभ्यासक्रम प्रश्नपत्रिका आराखड्यानुसार प्रश्न क्रमांक 3 खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा। या प्रश्नाला 10 गुण असणार आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला 5 प्रश्न सोडवायचे आहेत। या प्रश्नाचा हा 3रा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 5वे अंतर्गत सुरक्षा आणि प्रकरण 6वे भारताचे स्वातंत्र्योत्तर संघर्ष या धड्यांवर प्रश्न क्रमांक 3 खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा हे पाहूया। तर चला सुरू करूया। प्रश्न पहिला, इसवी सन 1973 मध्ये जगात तेल संकट निर्माण झाले। तर विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने उत्तर लिहायचं आहे। हे विधान बरोबर आहे, कारण तेल उत्पादन देशांनी इस्रायलला पाठिंबा देणाऱ्या देशांना खनिज तेल देणार नाही अशी भूमिका घेतल्याने पश्चिम युरोपमधील देशांच्या खनिज तेलाच्या पुरवठ्यावर परिणाम झाला। अशा पद्धतीने उत्तर तुम्हाला या ठिकाणी लिहावायचं आहे। प्रश्न दुसरा, सर्वंकष सुरक्षेमध्ये जनतेच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केले जाते। हे विधान चूक आहे, कारण सर्वसामान्य जनता आणि समाजावर सुरक्षिततेचा मोठा परिणाम होत असल्याने त्याकडे व्यापक दृष्टिकोनातून पाहता यावे या हेतूने सर्वंकष सुरक्षा ही संकल्पना मांडण्यात येत आहे। प्रश्न तिसरा, आर्थिक साधन संपत्ती आणि त्यांच्या पुरवठ्यांचे संरक्षण हा आर्थिक सुरक्षिततेचा महत्त्वाचा भाग आहे। हे विधान बरोबर आहे, कारण राज्य संस्थेच्या सामर्थ्याचा एक घटक म्हणून आर्थिक प्रगती साधण्यावर आर्थिक सुरक्षिततेचा भर असल्याने आर्थिक साधन संपत्ती आणि त्यांच्या पुरवठ्याचे संरक्षण हा आर्थिक सुरक्षिततेचा महत्त्वाचा भाग आहे। प्रश्न चौथा, स्थलांतरांचे प्रश्न सामाजिक व वांशिक विच्छेदनाचे प्रयत्न यांचा समावेश राजकीय सुरक्षिततेमध्ये केला जातो। हे विधान चूक आहे, कारण स्थलांतराचे प्रश्न सामाजिक व वांशिक विच्छेदनाचे प्रयत्न विविध सामाजिक गटांमध्ये आर्थिक स्पर्धा आणि त्यातून उद्भवू शकणारे सामाजिक संघर्ष यांचा समाजाची सुरक्षा यात समावेश होतो। प्रश्न 5वा, मानवी सुरक्षा संकल्पनेचा केंद्रबिंदू लोक म्हणजे जनता आहे। हे विधान बरोबर आहे, कारण संयुक्त राष्ट्राने मानवी विकास अहवाल प्रसिद्ध केला। यात ही संकल्पना मानवी मूल्ये, व्यक्तीच्या प्रतिष्ठेचे रक्षण, सामाजिक न्याय, स्वातंत्र्य आणि समता आदींवर आधारित आहे। प्रश्न 6वा, अंतर्गत सुरक्षा ही राष्ट्रीय सुरक्षिततेच्या पारंपरिक संकल्पनेपेक्षा वेगळी आहे। हे विधान बरोबर आहे, कारण अंतर्गत सुरक्षेमध्ये लोकांवर परिणाम करणाऱ्या राजकीय, आर्थिक आणि सामाजिक सांस्कृतिक पैलूंवर भर दिला आहे। विविध देशांची सरकारे, कायदा अंमलबजावणीच्या यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणाही आता हीच परिभाषा वापरत आहे। प्रश्न 7वा, अंतर्गत सुरक्षिततेच्या समस्या निवारण्यासाठी फक्त पोलीस दलांचाच उपयोग केला जातो। हे विधान चूक आहे, कारण समस्या निवारण्यासाठी किंवा सुरक्षा कार्यासाठी पोलीस, निमलष्करी दले, सशस्त्र सेना दले तसेच स्थलांतर व सीमाशुल्क संबंधी खाती, अग्निशामक दले आणि नागरी संघटनांचाही एकत्रितरित्या समन्वयाने उपयोग केला जातो। प्रश्न 8वा, कौटिल्याच्या अर्थशास्त्र ग्रंथात सुरक्षेविषयी माहिती दिलेली आहे। हे विधान बरोबर आहे, कारण कौटिल्याच्या अर्थशास्त्रात सुरक्षिततेची अंतर्गत आणि बाह्य संरक्षण असे 2 पैलू सांगितलेले आहेत। अंतर्गत सुरक्षा नीट राखण्यासाठी दंडनीती सांगून ही राजाची मूलभूत कर्तव्ये असल्याचे म्हटले आहे। प्रश्न 9वा, देशाची अंतर्गत सुरक्षिततेची जबाबदारी संरक्षण मंत्रालयाची असते। हे विधान चूक आहे, कारण केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत सुरक्षा विभागाकडे देशाची अंतर्गत सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे। संरक्षण मंत्रालय हे बाह्य आक्रमणापासून संरक्षण करते। प्रश्न 10वा,
अमेरिकेवर 2001 मध्ये दहशतवादी हल्ला झाला. हे विधान बरोबर आहे, कारण अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क येथील वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या टॉवर्सवर 11 सप्टेंबर 2001 रोजी दहशतवाद्यांनी विमाने धडकून या इमारती उद्ध्वस्त केल्या व इतरही ठिकठिकाणांवर हल्ले केले. प्रश्न 11वा, दहशतवादी सॉफ्ट टार्गेटला प्राधान्य देतात. हे विधान बरोबर आहे, कारण ज्या निरपराध व्यक्ती व समूहाकडे स्वतःचे संरक्षण करण्याची शक्ती नसते अशांनाच लक्ष्य बनवून समाजात मोठ्या प्रमाणावर भयाचे किंवा दहशतीचे वातावरण तयार करण्याचा दहशतवाद्यांचा उद्देश असतो. म्हणून अशा लक्ष्यांना सॉफ्ट टार्गेट किंवा मृदू लक्ष्य असेही म्हटले जाते. प्रश्न 12वा, आयरिश रिपब्लिकन आर्मी ही धार्मिक स्वरूपाची दहशतवादी संघटना आहे. हे विधान चूक आहे, कारण ब्रिटिशांच्या जोखड्यातून उत्तर आयर्लंड स्वतंत्र करणे आणि संपूर्ण आयर्लंडच्या एकीकरणाच्या उद्देशाने आयरिश रिपब्लिकन आर्मी ही दहशतवादी संघटना कार्यरत आहे. ही स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याच्या उद्देशाने निर्माण झालेली दहशतवादी संघटना आहे. प्रश्न 13वा, कडव्या डाव्या विचारसरणीतून उभा राहिलेला दहशतवाद साम्यवादी सत्तेचे समर्थन करतो. हे विधान बरोबर आहे, कारण कडव्या डाव्या विचारसरणीतून उभा राहिलेला दहशतवाद भांडवलशाही समूळ नष्ट करून त्या जागी साम्यवादी सत्ता स्थापन करण्याच्या उद्देशाने हिंसेचे समर्थन व अवलंब करतो. प्रश्न 14वा, पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारताने सर्जिकल स्ट्राईक केली. हे विधान बरोबर आहे, कारण 18 सप्टेंबर 2016 रोजी काश्मीरमधील उरी येथील लष्करी तळांवर जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्याचा बदला घेण्यासाठी भारताने 29 सप्टेंबर 2016 रोजी पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांविरुद्ध सर्जिकल स्ट्राईक केला. प्रश्न 15वा, 370 कलम अस्तित्वात असून जम्मू काश्मीर राज्याला विशेष दर्जा प्राप्त आहे. हे विधान चूक आहे, कारण ऑगस्ट 2019 मध्ये भारतीय संविधानातील कलम 370 अंतर्गत जम्मू काश्मीरला असलेला विशेष दर्जा रद्द करण्यात आला व जम्मू काश्मीर व लडाख असे 2 केंद्रशासित प्रदेश केले गेले. प्रश्न 16वा, राष्ट्रीय नागरिक नोंदणी असलेले भारतात आसाम हे एकमेव राज्य आहे. हे विधान बरोबर आहे, कारण राष्ट्रीय नागरिक नोंदणीची प्रक्रियेची नव्याने सुरुवात 2013 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणाखाली झाली व 31 ऑगस्ट 2019 रोजी ही यादी जाहीर झाली. प्रश्न 17वा, त्रिपुरा राज्यात बेकायदेशीर घुसखोरी ही समस्या मोठ्या प्रमाणात आहे. हे विधान बरोबर आहे, कारण त्रिपुरामधील समस्या ही पूर्व पाकिस्तान व नंतर बांगलादेशातून मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या बेकायदेशीर घुसखोरीची आहे. या राज्यांची बांगलादेशाला लागून असलेली सीमा सचित्र स्वरूपाची आहे. प्रश्न 18वा, नक्षल चळवळीची सुरुवात महाराष्ट्रात झाली. हे विधान चूक आहे, कारण नक्षल चळवळीची खरी सुरुवात 1967 मध्ये पश्चिम बंगालमधील नक्षलबारी येथे जमीनदाराविरुद्ध झालेल्या उठावातून झाली. प्रश्न 19वा, युनायटेड नेशन ऑब्झर्व्हर ग्रुपची निर्मिती 1947 ते 1949 च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर करण्यात आली. हे विधान बरोबर आहे, कारण 1 जानेवारी 1949 रोजी संयुक्त राष्ट्राच्या मध्यस्थीने युद्धबंदी करण्यात आली आणि त्यानंतर कराची येथे करार करण्यात आला व प्रत्यक्ष ताब्यात असलेल्या भूप्रदेशाला स्पर्श करणारी रेषा युद्धबंदी रेषा मान्य करण्यात आली. प्रश्न 20वा, जम्मू काश्मीर संस्थान 27 ऑक्टोबर 1947 रोजी भारतात विलीन झाले. हे विधान बरोबर आहे, कारण पाकिस्तानने जम्मू काश्मीर संस्थानांवर हल्ला केला तेव्हा जम्मू काश्मीरचे महाराजा हरी सिंगने भारताकडे मदत मागितली. भारताने काश्मीर राज्य भारतात विलीन केले तरच भारत मदत करू शकेल या भूमिकेमुळे अखेर जम्मू काश्मीर संस्थान 27 ऑक्टोबर 1947 रोजी भारतात विलीन झाले. प्रश्न 21वा, जुनागड संस्थान पाकिस्तानमध्ये विलीन करण्यात आले. हे विधान चूक आहे, कारण जुनागडच्या नवाबाची इच्छा ही पाकिस्तानमध्ये विलीन होण्याची होती, परंतु जुनागडमध्ये बहुसंख्य प्रजा ही हिंदू होती, त्यामुळे जुनागडमध्ये जनमत घेण्यात आले. त्यामध्ये 91% लोकांनी
भारतात विलिनीकरणाची इच्छा व्यक्त केल्याने जुनागड भारतात विलीन झाले. प्रश्न 22वा. हैदराबाद संस्थान 17 सप्टेंबर 1948 मध्ये भारतात विलीन करण्यात आले. हे विधान बरोबर आहे, कारण हैदराबादच्या निजामाने स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला, परंतु भारतीय लष्कराने ऑपरेशन पोलो मोहीम राबवून निजामास शरण येण्यास भाग पाडले व 17 सप्टेंबर 1948 मध्ये हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. प्रश्न 23वा. गोवा, दीव व दमण या प्रदेशावर ब्रिटिशांचे राज्य होते. हे विधान चूक आहे, कारण गोवा, दीव व दमण या भूप्रदेशावर ब्रिटिशांचे नव्हे तर पोर्तुगीजांची सत्ता होती व ब्रिटिश भारतातून गेल्यानंतरही या भागांवर पोर्तुगीजांची सत्ता कायम होती. या भागात भारताने लष्करी कारवाई करून 1961 मध्ये हा भाग भारताला जोडला. प्रश्न 24वा. 1962च्या भारत चीन युद्धात भारताचा पराभव झाला. हे विधान बरोबर आहे, कारण भारताच्या राजकीय नेतृत्वाला त्याचा अंदाज बांधता आला नाही. चीनने पूर्ण तयारीनिशी हल्ला केला. याउलट भारताकडे अति उंच प्रदेशात लढण्यासाठी लागणाऱ्या साधनसामुग्रीचा अभाव होता. त्यामुळे या युद्धात भारताला पराभव पत्करावा लागला. प्रश्न 25वा. 1965च्या युद्धात भारताकडे पाकिस्तानपेक्षा आधुनिक शस्त्रास्त्र होती. हे विधान चूक आहे, कारण पाकिस्तानकडे अमेरिकेने पुरवलेले आधुनिक पॅटर्न रणगाडे व F-86 व F-104 विमाने होती. याउलट भारताकडे दुसऱ्या महायुद्ध काळातील शेअरमन हे रणगाडे होते. व्हॅम्पायर व हंटर हे विमानं होते. हे विमाने त्या मानाने आधुनिक नव्हते. प्रश्न 26वा. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर बांगलादेशची निर्मिती झाली. हे विधान बरोबर आहे, कारण पूर्व पाकिस्तानमध्ये उठाव होऊन निर्माण झालेल्या स्वातंत्र्य चळवळीस भारताने पाठिंबा देऊन स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती केली. धन्यवाद.